नमस्कार. मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे बाईचं बाईपण आणि कवयित्री आहेत संयोजिता बापट. बाईचं बाईपण. कुठे संथ संथ, कुठे वाहत्या पाण्यासारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. बाई नडते, बाई चिडते, बाई रडतेही, बाईपण अडल्यासारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. बाई सांगत नाही, बाई रांगत नाही, दिलं तेवढं पचविते, न दिलेलं मागतही नाही, वागते काहीच न घडल्यासारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. बाई वैशाखात पाषाण बनते, किनाऱ्यावर जळते, स्मशान बनते. ती हळहळते, भळभळते, आतल्या तळमळते. बाई सुखाचे गीत, बाई दुःखाची कहाणी. तिचं नसणं जणू उणिवेसारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. बाई सजते, बाई खचते, ऋतू सारेच सारखे नसते. कधी लहान कधी महान, कोणाची तहान कोणाची वहाण, कोणाचे दान दिव्याखालचे पान. बाई गिळते सारं निर्माल्यासारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. ती खात जाते खस्ता, शोधत जाते रस्ता, जात राहतो लांबच लांब, थांबत नाही. असणं जरी भासत असलं तिचं, ओंजळीत असल्यासारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. कोरडी झाली तरी मोडत नाही, बाई स्वतःला कधी खोडत नाही. ती जपत असते बाईपण, तिच्याच हाती आईपण. पाळत जाते कर्तव्य कर्तव्यासारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. ती तुषार होते, प्रवाहानुसार होते, येत जातात वळणं आणि हुशार होते. कुठे निळे आभाळ, कुठे काळ्या दगडावर हिरवीगार. असणं अजूनही गावाबाहेर, असणं अजूनही गावाबाहेर असल्यासारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. बाई हसते, घडीभर बसते, वाहण्यासाठी कंबर कसते, मिसळलेल्या रंगात रंगून बसते. तुम्हीच बांधा हळवे बांध, ती स्वतः होऊन फसते तुमच्या आमच्या घरात. खळखळत्या पाण्यासारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. कुठे संत कुठे संत, कुठे संत संत, कुठे वाहत्या पाण्यासारखं, बाईचं बाईपण नदीसारखं, बाईचं बाईपण नदीसारखं. ही कविता होती कवयित्री संयोजिता बापट यांची. बाईचं बाईपण.